प्रत्येक घराघरामध्ये असणारी तुळस ही आपण सर्दी कफ झाल्यावर देत असतो, परंतु या व्यतिरिक्त अजून बरेचसे उपयोग आपल्या तुळशीचे आहे. तर तुम्हाला जर ताप आला असेल, व्हायरल इन्फेक्शन झालं असेल, सर्दी खोकला असेल, तर तुम्ही मधामध्ये तुळशीचा रस 1 चमचा टाकून तो तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ घेऊ शकता. तुळस ही विषग्न म्हणून देखील काम करते, जंतुग्न म्हणून काम करते. तर अशा वेळी तुळशीचा रस 1 चमचा, कडुलिंबाचा रस 1 चमचा, त्यामध्ये पाव चमचा डिकेमाली टाकून ते तुम्ही सकाळ दुपार असं घेऊ शकता. 10 ते 12 दिवस घेतल्यावर पोटातील सर्व जंतू बाहेर पडण्यास मदत होते. त्वचा विकारांमध्ये देखील तुळशीचा रस लावल्यावर चांगला फायदा बघितला जातो. जर गजकर्ण असेल तर तुम्ही तुळशीची पानांची चटणी बनवून त्या ठिकाणी चोळावी, किंवा तुम्हाला जर खरूज असेल तर अशा वेळी तुळशीच्या पानांचा रस आणि कडुलिंबाच्या पानांचा रस एकत्र करून त्या ठिकाणी लावावा.